हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा कार्तिक मासाचा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करीत आहोत. तर प्रथम मी मंगलाचरणने सुरुवात करते. हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः. ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. आपण स्कंद 1 अध्याय 7 आणि श्लोक क्रमांक 38 पासून सुरुवात करत आहोत. तर वर्षा माताजींनी हँड रेस केलेला आहे. पहिले 2 श्लोक माताजी तुम्ही वाचा. हरे कृष्ण. प्रतिश्रुतं च भवता पांचाल्यै शृण्वतो मम आहरिष्ये शिरस्तस्य यस्ते मानिनी पुत्रः. हरे कृष्ण. दुसरे असे की तुझे द्रौपदीला दिलेले वचन मी स्वतः ऐकले आहे. हे मानिनी, तुझ्या पुत्रांचा वध करणाऱ्याचे शिर मी तुला आणून देईन. हरे कृष्ण. तदसौवध्यतां पाप आतताय आत्मबंधुहा भर्तुश्च विप्रियम वीर कृतवान कुलपासनः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हा मनुष्य आततायी असून तुझ्या कुटुंबियाचा वध करणार आहे. या कुलागाराने आपल्या स्वामीला देखील असंतुष्ट केले आहे, म्हणून त्याला तू त्वरित ठार कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. येथे द्रोणाचार्यांच्या पुत्राची कुलांगार संबोधून निंदा केली आहे. द्रोणाचार्यांच्या नावाचा मोठा आदर होता. ते जरी शत्रू पक्षाला मिळालेले होते तरी पांडवांनी नेहमी त्यांचा आदर केला होता. अर्जुनाने युद्धाला आरंभ होण्याअगोदर त्यांना प्रणाम केला होता. यात काहीच चुकले नव्हते. परंतु द्रोणाचार्यांच्या पुत्रांनी द्विजांना किंवा उच्चवर्णीय द्विजांना न शोभणारी आणि त्यांच्याद्वारे अकारणीय अशी कृती करून स्वतःचे अधपतन केले होते. द्रोणपुत्र अश्वत्थाम्याने द्रौपदीच्या 5 पुत्रांचा झोपेत असताना वध केला होता. अशा कृत्यामुळे त्याने स्वतःच्या स्वामीला दुर्योधनाला असंतुष्ट केले होते. पांडवांच्या झोपलेल्या 5 मुलांना ठार मारण्याच्या घृणास्पद कृत्याला दुर्योधनाची कधीच मान्यता नव्हती. याचा अर्थ असा की अश्वत्थामा हा अर्जुनाच्या स्वतःच्या कुटुंबातील माणसांचा मारेकरी झाला, म्हणून त्याला शिक्षा करणे क्रमप्राप्त होते. जो सावध नसलेल्यावर अचानक घाला घालतो, मागून वार करून ठार करतो, दुसऱ्यांच्या घराला आग लावतो, दुसऱ्याची स्त्री पळवून नेतो, अशा शास्त्राने मृत्युदंडाची शिक्षा दिली आहे. भगवंतांनी या सर्व गोष्टींची अर्जुनाला जाणीव करून दिली, कारण त्याने याची दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्यावयाचा होता. हरे कृष्ण. सूत उवाच एवं परीक्षता धर्मं पार्थः कृष्णेन चोदितः नैच्छद्धतुं गुरुसूतं यद्यप्या आत्महनं महान. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सूत गोस्वामी म्हणाले, अर्जुनाची आचार्य
आचारधर्मविषयक परीक्षा पाहण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला द्रोणाचार्यांच्या पुत्राला ठार मारण्याची प्रेरणा दिली. तथापि अर्जुनाचे मन मोठे होते. अश्वत्थाम्याने जरी त्याच्या परिवारातील माणसांचा वध केला होता, तरीही त्याच्या मनात गुरुपुत्राला ठार मारण्याची इच्छा उत्पन्न झाली नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: अर्जुन महान होता यात शंकाच नाही. येथे हे सिद्ध होते. भगवान श्रीकृष्णाने अश्वत्थाम्याला ठार मारण्याची अर्जुनाला प्रेरणा दिली होती. परंतु अर्जुन आपल्या महान गुरुच्या पुत्राला सोडून देण्याविषयी विचार करतो. निश्चित अश्वत्थामा हा मनाच्या विकारांना अनुसरून वागणारा, अहितकर, घृणास्पद कार्य करणारा होता. परंतु अर्जुनाच्या दृष्टीने तो अत्यंत द्रोणाचार्यांचा पुत्र होता. भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला बाह्यकारी प्रेरणा देऊन त्याच्या कार्यातील विवेकीपणाची परीक्षा पाहिली. अर्थात अर्जुन कार्यनिर्वाह करण्यात कच्चा होता असे नाही आणि भगवान श्रीकृष्णांना अर्जुनाच्या कार्यनिर्वाहातील जाणतेपणा माहीत नव्हता असेही नाही. परंतु भगवान श्रीकृष्ण अनेक वेळा आपल्या शुद्ध भक्तांना कर्तव्याची जाणीव स्पष्ट करून देतात. त्यांनी गवळींचीही अशी परीक्षा केली होती. प्रल्हाद महाराजांनाही अशी परीक्षा द्यावी लागली. सर्व शुद्ध भक्त भगवंताच्या परीक्षेत यशस्वी होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढचे 2 नंदा माताजी वाचतील आणि त्याच्यानंतर मग सुमन माताजी. हरे कृष्ण. अथोपेत्य शिबिरम गोविंद प्रिय सारथी न्यवेद्यत्तम प्रियायै शोचंत्या आत्मजान हतान. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्यानंतर आपले मित्र आणि सारथी भगवान श्रीकृष्णांसमवेत शिबिरात गेल्यावर अर्जुनाने अश्वत्थाम्याला मृत पुत्रांसाठी शोकविव्हल झालेल्या आपल्या प्रियेच्या स्वाधीन केले. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. तात्पर्य: श्रील प्रभुपादजी द्वारा तात्पर्य: अर्जुनाचे श्रीकृष्णाशी मित्रत्वाचे दिव्य नाते आहे. अर्जुन त्याचा अत्यंत प्रिय सखा असल्याचे भगवंतांनीच भगवद्गीतेत सांगितलेले आहे. प्रत्येक जीव दास्य, सख्य, वात्सल्य अथवा माधुर्य अशापैकी कोणत्याही प्रेमळ नात्याने भगवंताशी संबंधित आहे. इच्छा असेल आणि भक्तियोगाच्या प्रक्रियेने गंभीरतेने प्रयत्न केला तर कोणीही भगवंतांच्या संगतीचा आनंद घेऊ शकेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तथारुतं पशुवत पाशबद्ध भवाङ्कमुखं कर्म जुगुप्सितेन निरीक्ष्य कृष्णापकृतं गुरोसुतं वाम स्वभावा कृपया न मामच. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. पशुप्रमाणे दोराने बांधून आणलेल्या अश्वत्थाम्याला द्रौपदीने पाहिले. अत्यंत घृणास्पद कार्य केलेले असल्यामुळे तो काही बोलत नव्हता. त्यावेळी स्वभावतःच गुणवान आणि सदाचारी असलेल्या द्रौपदीने त्याचा एका ब्राह्मणाचा करावा तसा आदर केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: भगवान श्रीकृष्णांनी अश्वत्थामाचा धिक्कार केलेला होता आणि अर्जुनाने त्याला गुरुपुत्र किंवा ब्राह्मण पुत्र म्हणून न वागविता एका अपराध्याप्रमाणे वागविले होते. परंतु जेव्हा त्याला द्रौपदी समोर आणले गेले तेव्हा पुत्रांच्या वधामुळे जरी द्रौपदी दुःखित होती आणि ज्याने वध केला तो तिच्या समोर होता, तरीही एका ब्राह्मणाला किंवा ब्राह्मण पुत्राला दिला जाणारा दिला सॉरी बालकाप्रमाणे सौम्य नाही, काय झालं ब्राह्मण थोडं स्क्रोल करावं लागेल मग. दिला जाणारा सन्मान त्याला देण्यास ती चुकली नाही. स्त्री म्हणून तिचा हा सौम्य स्वभाव आहे. तसे पाहिल्यास स्त्रियांचा स्वभाव हा बालकाप्रमाणेच असतो आणि म्हणून पुरुषांप्रमाणे त्यांच्याजवळ तरतम विवेक बुद्धी नसते. अश्वत्थामाने आपल्या द्रोणाचार्यांचा अथवा एका ब्राह्मणाचा अपात्र मुलगा असल्याने सिद्ध केले होते. या कारणामुळे सर्वश्रेष्ठ अधिकारी भगवान श्रीकृष्णांसारख्यांनी त्याचा धिक्कार केला होता आणि तरीही कोमल स्वभावाची स्त्री ब्राह्मणांविषयीच्या सन्मानादी देण्याच्या नैसर्गिक स्वभावाचा त्याग करू शकली नाही. आजही हिंदू कुटुंबातील स्त्री ब्राह्मण जातीचा योग्य सन्मान करते. तो कितीही पतित असो अथवा ब्रह्मबंधू असो, त्याला तिच्याकडून सन्मान मिळतो. परंतु पुरुष मात्र ब्राह्मण कुळात जन्मलेल्या आणि शूद्रापेक्षाही हीन कर्म केलेल्या ब्रह्मबंधूचा विरोध करू लागले आहेत. या श्लोकात वाम, स्वभावा, सौम्य व सुशील हे विशिष्ट शब्द योजलेले आहेत. साधारणपणे सरळ स्वभावाचा मनुष्य किंवा स्त्री कोणत्याही गोष्टीचा सहज स्वीकार करते, परंतु अधिक बुद्धिमान मनुष्य तसे करीत नाही. काही असो,
केवळ सुशील म्हणून राहण्यासाठी आपण आपला विवेक त्यागू नये. आपल्याजवळ गुणा व गुणांचा निर्णय करण्याची निर्णायक बुद्धी ही असलीच पाहिजे. आपण स्त्रीच्या सुशील स्वभावाचे अनुकरण करून जे यथार्थ नाही त्याचाही स्वीकार करू नये. सुशील स्त्रीने अश्वत्थामाचा आदर केला आहे याचा अर्थ तो खरोखर ब्राह्मण आहे असा होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढचे दोन श्लोक सुमन माताजी. हरे कृष्ण. हो माताजी. उवाच हा नाही, सुमन माताजी. हा, आणि त्याच्या पुढचे विमल माताजी तुम्ही. हो माताजी. हा. हरे कृष्ण. उवाच चासहन्तस्य बन्धनान्नयनं सती मुच्यतामेष ब्राह्मणो निरताम गुरु. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अश्वत्थाम्याला दोराने बांधून आणलेले तिला सहन झाले नाही आणि ती सती म्हणाली, त्याला सोडून द्या, तो ब्राह्मण आहे, आमचा गुरु आहे. हरे कृष्ण. सुमन माताजी लिहू झाल्या का? बरं, मग विमल माताजी वाचा बरं. हरे कृष्णा. तात्पर्यशील प्रभुपाद्वारे अश्वत्थाम्याला जेव्हा द्रौपदी समोर आणले तेव्हा तो ब्राह्मण आणि गुरुपुत्र असता त्याला एखाद्या अपराधासारखे बांधून आपल्या समोर आणणे तिला सहन झाले नाही. अश्वत्थामा द्रोणाचार्याचा पुत्र असल्याचे माहीत असूनही अर्जुनाने त्याला बांधले होते. भगवान श्रीकृष्णांना देखील हे माहीत होतेच, परंतु तो ब्राह्मण पुत्र आहे याचा विचार न करता दोघांनीही त्यांची भत्सनाच केली होती. कृतीचा असा निर्णय आहे की जर कोणी गुरु अथवा आचार्य पदाला अयोग्य असेल तर त्याला गुरु मानले जाऊ नये. गुरुला आचार्य हे मानतात, कारण असा पुरुष सर्व शास्त्रांचे सार जाणतो आणि अनुयांना त्यांचे मार्गाचे अनुसरण करायचे शिक्षण देतो. ब्राह्मणाचे अथवा आचार्याचे कर्तव्य करण्यास अश्वत्थामा अपात्र ठरला होता. त्याला ब्राह्मणाच्या उच्च पदावरून पतित समजणे काही गैर नव्हते. त्याला तो योग्यच होता. या विचाराने भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी त्याची भर्त्सना केली, ती योग्यच होती. परंतु द्रौपदी सारख्या सती स्त्रीचा तो शास्त्र दृष्टीपेक्षा रूढीच्या दृष्टीने विचार झाला. रूढी म्हणून अश्वत्थामाला त्याच्या पित्याप्रमाणे सन्मान दिला गेला. याचे कारण म्हणजे साधारणपणे लोक केवळ भावुकतेने ब्राह्मणाच्या पुत्राला वास्तविक ब्राह्मण म्हणून स्वीकारतात. वस्तुस्थिती वेगळीच आहे. योग्यतेच्या निष्कर्षावरच ब्राह्मणाचा स्वीकार होतो, केवळ ब्राह्मणाचा पुत्र आहे म्हणून नव्हे. असे असूनही द्रौपदीने अश्वत्थामाला त्वरित मुक्त करण्याची इच्छा व्यक्त केली आणि ती भावना तिच्याकरता चांगलीच होती. याचा अर्थ असा की भगवंताचा भक्त व्यक्ती सर्व प्रकारचे कष्ट सहन करतो, परंतु दुसऱ्यासाठी इतकेच काय पण शत्रूसाठी सुद्धा निष्ठुर असत नाही. भगवंताच्या शुद्ध भक्ताचा हा स्वाभाविक गुण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सरहस्यो धनुर्वेद सविसर्गोपसंयमः अस्त्रग्रामश्च भवता शिक्षितो यदनुग्रहात. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. द्रोणाचार्यांच्या कृपेमुळेच तुम्ही सर्व प्रकारच्या अस्त्रशस्त्रांचे संधान करण्याच्या आणि त्यांचे नियंत्रण करण्याच्या रहस्यपूर्ण धनुर्विद्येचे ज्ञान प्राप्त केले आहे. हरे कृष्ण. वाचा हरे माताजी. कृष्ण. तात्पर्यशील प्रभुपाद्वारे द्रोणाचार्य वैदिक मंत्राद्वारे अस्त्र चालवण्याचे आणि नियंत्रित करण्याच्या सर्व गुपितासहित धनुर्वेदाचे किंवा युद्धतंत्राचे शिक्षण देत. स्थूल युद्धतंत्र हे जड आयुधावर अवलंबून आहे, परंतु वैदिक मंत्रांनी पूर्ण असे शरानुसंधानाचे तंत्र त्याहूनही सूक्ष्मतर आहे आणि ते यंत्रचालित बंदुका, अण्वस्त्रे अशा स्थूल जड आयुधापेक्षा अधिक परिणामकारक रीतीने कार्य करते. त्याचे नियंत्रण वैदिक मंत्राने होते. रामायणामध्ये म्हटले आहे की प्रभू रामचंद्राचे पिता दशरथ महाराज केवळ ध्वनीद्वारेच बाणाचे नियंत्रण करीत असत. ते आपले लक्ष न पाहताच केवळ ध्वनीच्या दिशेने अचूक बाण मारीत. अर्थात आजच्या युद्धात उपयोगात येणारी भौतिक स्थूल आयुधापेक्षा हे सखोल युद्धशास्त्र आहे. या युद्धशास्त्राचे अर्जुनाने द्रोणाचार्याकडून शिक्षण घेतले होते. म्हणून द्रौपदीला असे वाटले की अर्जुनाने सर्व लाभासाठी द्रोणाचार्याचे उत्तराई व्हावे. द्रोणाचार्याच्या अनुपस्थित त्याचा पुत्र त्याचा प्रतिनिधी आहे, हा सरळ मनाच्या द्रौपदीचा विचार होता.
येथे असा युक्तिवाद करता येईल की द्रोणाचार्यासारख्या कट्टर ब्राह्मणाने युद्धतंत्राचे शिक्षण का द्यावे, परंतु ज्ञानाचा कोणताही विभाग असो, ब्राह्मणाने अध्यापनाचे कार्य केले पाहिजे. विद्वान विद्वान ब्राह्मणाने अध्यापक, धर्मोपदेशक आणि भिक्षुक असले पाहिजेत. वास्तविक ब्राह्मणाला असा व्यवसाय अंगीकारण्याचा अधिकार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स एष भगवान द्रोण प्रजारूपेण वर्तते तस्यात्मनो अर्धं पत्न्यास्ते नान्वगाद्वीर सुकृपी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. द्रोणाचार्य निश्चितपणे आजही प्रतिनिधी म्हणून आपल्या पुत्राच्या रूपाने उपस्थित आहेत आणि या आपल्या पुत्राकरिताच त्यांची पत्नी कृपी त्यांच्यासोबत सती गेली नाही. हरे कृष्ण. सुमन माताजी. तुमचा आवाज येत नाहीये माताजी. बरं, मग अलका माताजी तुम्ही वाचताय का? मी वाचू का? बघू, अजून कोणाला वाचायचं नसेल तर मग तुम्हाला संधी देते. ज्यांनी आतापर्यंत, हा मृणालिनी माताजी आहेत. हो, तुम्ही मी वाचताय का? वाचू का माताजी? मी हो हा, पण वाचते. मृणालिनी वाचतोय. माताजी वाचा आणि त्याच्या पुढचं मिनल माताजी. मग हा. तात्पर्य: द्रोणाचार्यांची पत्नी कृती ही कृपाचार्यांची बहीण आहे. श्रुती धर्मानुसार पत्नी पतीचे अर्धांग आहे आणि संतान नसेल तर पत्नीचा मृत्यू झाल्यावर स्वेच्छेने त्यांच्या समवेत मृत्यूला प्राप्त होणे तिला योग्य आहे. परंतु द्रोणाचार्यांच्या पत्नीच्या बाबतीत सांगावयाचे तर तिला पुत्र असल्याने ती सती गेली नव्हती. मुलगा पतीचा प्रतिनिधी असतो. विधवेला पुत्र असेल तर ती नाममात्र विधवा समजली जाते. म्हणून कोणत्याही परिस्थितीत आवाज अश्वत्थामास ठार नीट करणे बोला. म्हणजे द्रोणाचार्यांना मारल्यासारखेच होईल. कारण अश्वत्थामा द्रोणाचार्यांचा प्रतिनिधी स्वरूप होता. अश्वत्थामाला ठार मारण्याविरुद्ध द्रौपदीचा हा युक्तिवाद होता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तद्धर्मज्ञ महाभाग भगवद्भिः गौरवं कुलं वृजिनं नार्हति प्राप्तुं पूज्यं वंद्यं भीक्षणशः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अहो भाग्यवान, तुम्ही धर्मज्ञ आहात. नेहमीच आदरणीय व पूजनीय नामांकित कुळामधील माणसांना दुःख देणे तुम्हाला शोभत नाही. हरे कृष्ण. मृणालिनी माताजी. हा, आणि 47वा श्लोक तुम्ही वाचा आणि मग मिनल माताजी वाचतील. ओके. तात्पर्य: आदरणीय कुळाचा लेश मात्र अपमान दुःखाचे कारण होतो. यासाठी सदाचारी माणसाने वंदनीय कुळातील माणसांशी व्यवहार करताना अत्यंत सावध असले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मारोदिदस्य जननी गौतमी पतिदेवता यथाहमृतवत्सार्ता रोदिम्य श्रुमुखी मुहू. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे स्वामी, द्रोणाचार्यांच्या पत्नीला माझ्याप्रमाणे रडण्यास भाग पाडू नका. माझ्या मुलांच्या मृत्यूमुळे मी दुःखी आहे. माझ्याप्रमाणे ती देखील एकसारखी रडत राहू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: सहानुभूती बाळगणारी एक चांगली स्त्री असल्यामुळे द्रौपदीस द्रोणाचार्यांच्या पत्नीला पुत्रहीन अवस्थेत पाहण्याची इच्छा नव्हती. यात मातृभावना आणि द्रोणाचार्यांच्या पत्नीविषयी आदरभाव स्पष्ट दिसत होता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यैकोपितं ब्रह्मकुलं राजन्यैरजितात्मभिः तत्कुलं प्रदहत्याशु सानुबंधं शुचार्पितं. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जर सत्ता चालवणारे राजे इंद्रियावर नियंत्रण न ठेवता ब्राह्मण कुळांना अपमानित करून त्यांच्या क्रोधाला कारण होतील तर त्यांचा क्रोधाग्नी राज्याच्या कुळास संपूर्ण समुदाय जाळून टाकेल आणि सर्वांवरती दुःख कोसळेल. हरे कृष्ण. वाचू मी? हा, मिनल माताजी वाचा. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: समाजातील ब्राह्मण वर्णाचा किंवा अध्यात्मदृष्ट्या विकसित वर्गाचा आणि अशा उच्च कुळातील लोकांचा समाजातील सत्ताधारी वर्ग, व्यापारी, श्रमिक यांच्यासारख्या इतर वर्णांकडून मोठा सन्मान होत असे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. 52 पर्यंत माताजी तुम्ही वाचा आता, कारण मध्ये हो श्लोक नाहीच चालेल. आहेत. हा. हरे संपत कृष्ण. घातलं मला वाटतं. हा. सूत उवाच धर्म्यं न्यायं सकरुणं निर्व्यलीकं समं महत् राजा धर्मसुतो राज्ञा प्रत्यनंदो द्वचो द्विजाः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सूत गोस्वामी म्हणाले, हे ब्राह्मण, राजा युधिष्ठिरांनी राणीच्या म्हणण्याला पूर्ण अनुमोदन दिले, कारण तिचे म्हणणे धर्मतत्वांना अनुसरून न्यायोचित, गौरवपूर्ण, दयापूर्ण, समतापूर्ण आणि निष्कपट असेच होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. अर्जुनाने अश्वत्थाम्याला सोडून द्यावे या द्रौपदीच्या म्हणण्याला धर्मसूत युधिष्ठिर महाराजांनी पूर्ण अनुमोदन दिले. थोर कुळातील व्यक्तीची अवहेलना कोणीही सहन करू नये. अर्जुनाने द्रोणाचार्यांकडून युद्धतंत्राचे शिक्षण घेतले होते, म्हणून अर्जुन आणि त्याच्या कुटुंबावर द्रोणाचार्यांच्या कुटुंबाचे ऋण होते. अशा कुटुंबाविषयी कृतज्ञता दाखविली तर ते नैतिक दृष्टींनी योग्य नव्हते. द्रोणाचार्यांच्या पत्नीला दयाळूपणाची वागणूक द्यायला हवी. तिच्या मुलाचा वध करून तिला दुःखात लोटणे योग्य नाही. द्रौपदीच्या या म्हणण्यात काही दुटप्पीपणा नव्हता, कारण पूर्ण ज्ञानातून कार्यवाही होणे आवश्यक असते. त्या बोलण्यात समतेची भावना होती. द्रौपदी स्वानुभवाने बोलत होती. वांझ स्त्री एका मातेचे दुःख जाणू शकत नाही. द्रौपदी स्वतः एक माता होती, म्हणून कृपीच्या दुःखाची तीव्रता तिने यथावत जाणलेली होती. ती थोर कुळाचा आदर बाळगणारी होती, हे तिच्यासाठी गौरवास्पद होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नकुलः सह देवश्च युयुधानो धनंजयः भगवान देवकी पुत्रो ये चान्येयाश्च योषितः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. नकुल, सहदेव, सात्यकी, अर्जुन तसेच भगवान श्रीकृष्ण आणि तेथे उपस्थित असलेल्या सर्व स्त्री पुरुषांनी एकमताने राणीच्या म्हणण्याला सहमती दिली. तत्राहामर्षति म तत्राहामर्षितो भीम स्तस्य श्रेयान् वधा स्मृत न भर्तुं नात्मंश्चार्थे योहन सुप्तान शिशून वृथा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. परंतु भीम त्यांच्याशी सहमत झाला नाही. त्याच्या मते अश्वत्थाम्याचा वध करणे श्रेयस्कर होते, कारण त्याने स्वतःचा आणि स्वामीचाही लाभ नसताना निष्कारण सुप्तावस्थेतील बालकांना ठार मारले होते. हरे कृष्ण. निशम्य भीम गदितं द्रौपदाश्च चतुर्भुजः आलोक्य वंदनं सख्यू रिदमाह हसन्निव. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भीम, द्रौपदी आणि इतरांचे बोलणे ऐकल्यावर चतुर्भुज भगवंतांनी आपल्या प्रिय मित्राच्या अर्जुनाच्या मुखाकडे पाहिले आणि स्मितपूर्वक बोलण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: भगवान श्रीकृष्णांना 2 हात होते, परंतु या ठिकाणी चतुर्भुज म्हणून त्यांचा उल्लेख का केला आहे, त्याचे स्पष्टीकरण श्रीधर स्वामींनी केले आहे. अश्वत्थाम्याला ठार मारण्याच्या संदर्भात भीम व द्रौपदी या दोघांची विरुद्ध मते होती. अश्वत्थाम्याला लगेचच ठार मारावे असे भीमाला वाटत होते, तर त्याला वाचवावे असे द्रौपदीला वाटत होते. द्रौपदीचा विरोध असताना भीम त्याला मारायला सिद्ध झाला. ही गोष्ट आपण समजू शकतो. त्या दोघांनाही थांबविण्यासाठी भगवंतांनी आणखी 2 हात धारण केले. मुळात आदिपुरुष भगवान श्रीकृष्णांचे 2 हातच असतात, परंतु नारायण रूपात त्यांना 4 हात असतात. नारायण रूपाने श्रीकृष्ण आपल्या भक्तांसमवेत वैकुंठात राहतात, तर स्वयं रूपाने ते परव्योमात वैकुंठ लोकांच्या पलीकडे गोलोकात राहतात. म्हणून श्रीकृष्णांना चतुर्भुज म्हणण्यात काही वेगळेपणा नाही. आवश्यक तेव्हा ते शेकडो आयुधे धारण करू शकतात, हे त्यांनी अर्जुनाला दाखविलेल्या विश्वरूपात दिसून आलेच. म्हणून जे सहस्त्र हात दाखवू शकतात, ते 4 हात निश्चितच दाखवू शकतात. अश्वत्थाम्याचे काय करावे या संभ्रमात अर्जुन होता, तेव्हा त्याचे अत्यंत प्रिय मित्र भगवान श्रीकृष्ण यांनी मार्ग काढण्यासाठी लक्ष घातले. तेव्हा त्यांच्या मुखावर स्मित हास्य दिसत होते. पुढचे पण अजून 2 वाचू का माताजी? हो, वाचा माताजी, हरकत नाही.
हा आता मी हा मी वाचू अध्याय का माताजी? संपतोच आहे. कोण बरं हरे म्हणतंय? कृष्ण. हा मी म्हणाले माताजी. हा, सुषमा माताजी. हो हो, तुम्ही पण वाचा ना. मिनल माताजींच्या नंतर तुम्ही पुढचे 3 वाचा मग. हा, चालेल चालेल. चालेल. हा, हरे कृष्ण. श्री भगवान उवाच ब्रह्मबंधुर्न हन्तव्य आततायी वधारण मय्ये मय्येवो भयम् आत्मतं परिपायनुशासनम् कुरु प्रतिश्रुतं सत्यं यत्तत् सान्त्वयता प्रियां प्रियं च भीमसेनस्य पांचाल्या मह्यमेव च. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, ब्रह्मबंधूला मारू नये, परंतु तो जर आततायी असेल तर त्याचा वध केलाच पाहिजे. हे शास्त्राचार आहेत, त्यांचे पालन झाले पाहिजे. तू आपल्या प्रियेला दिलेले वचन पाळले पाहिजेस आणि तुझ्या कृत्याने माझे तथा भीमसेनाचे देखील समाधान झाले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: अश्वत्थाम्याला ठार करावयाचे होते आणि त्याच वेळी अनेकानेक व्यक्तींनी उपस्थित केलेल्या शास्त्रार्थाप्रमाणे त्याची गय देखील करावयाची होती. त्यामुळे अर्जुन गोंधळून गेला होता. ब्रह्मबंधू म्हणून अश्वत्थाम्याला मारावयाचे नव्हते, परंतु तो तर आततायी होता. मनुस्मृतीप्रमाणे तर ब्राह्मण असला तरी आततायी असेल तर त्याचा वध केलाच पाहिजे. तेथे पतित ब्राह्मण पुत्राविषयी काय बोलावे? द्रोणाचार्य निश्चितच ब्राह्मण होते, परंतु ते रणात आले म्हणून त्यांचा वध करण्यात आला. अश्वत्थामा आततायी होता खरा, पण तो शस्त्ररहित होता. नियम असा आहे की कोणी आततायी जरी असेल परंतु त्याच्याजवळ शस्त्र अथवा रथ नसेल तर त्याला ठार मारले जाऊ शकत नाही. हे सर्व निश्चितपणे गोंधळात टाकणारेच होते. तसेच द्रौपदीचे सांत्वन करतेवेळी तिला दिलेले वचन अर्जुनाला पूर्ण करावयाचे होते. भीमाने आणि श्रीकृष्णांनी त्याला ठार करावे असे सुचविले होते. त्यांचेही अर्जुनाला समाधान करावयाचे होते. हे संपूर्ण कोडेच अर्जुनापुढे होते आणि श्रीकृष्णांनी त्याचा उलगडा केलेला होता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सूत उवाच अर्जुनः सहसाज्ञाय हरेर्हार्दमथासिना मणिं जहार मूर्धन्यं द्विजस्य सह मूर्धजम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्यावेळी अर्जुन भगवंतांच्या संदिग्ध बोलण्याचा हेतू समजू शकला नाही. त्याने अश्वत्थाम्याच्या शिरावरचा मणी केसांसहित तलवारीने कापून घेतला. हरे कृष्ण. सुमन माताजी आल्या का? हा, वाचते वाचते. हा, वाचा हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: वेगवेगळ्या माणसांच्या परस्पर विरुद्ध आज्ञा पालन करणे अशक्य असते. तेव्हा अर्जुनाने आपल्या कुशाग्र बुद्धीप्रमाणे तडजोड स्वीकारून अश्वत्थाम्याच्या माथ्यावरचा मणी कापून काढला. हे तर त्याचे शिर कापल्यासारखेच होते आणि सर्व व्यावहारिक हेतूसाठी त्याचे जीवनही वाचले होते. या ठिकाणी अश्वत्थाम्याचा उल्लेख द्विज असा केला आहे. खरोखरी तो द्विज होता, परंतु त्या स्थितीपासून त्याचे पतन झाले होते, म्हणून त्याला योग्य रीतीने शिक्षा झाली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विमुच्य रशनाबद्धं बालहत्या हत प्रभम तेजसा मणिनाहीनं शिबिरान्निरयापयत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. बालहत्येमुळे त्याचे तेज नष्ट झाले होते आणि माथ्यावरील मणी गेल्यामुळे त्याची शक्ती नष्ट झाली होती. याप्रमाणे त्याला बंधनमुक्त करून शिबिराबाहेर हाकलून देण्यात आले. हरे कृष्ण. वाचा माताजी. सुमन हरे माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे अपमानित आणि लज्जित झालेला अश्वत्थामा एका दृष्टीने मृतच झाला आणि त्याला त्याच वेळी भगवंतांच्या आणि अर्जुनाच्या बुद्धिचातुर्यामुळे तो जिवंत देखील राहिला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक अजून श्लोक वाचा आणि त्याच्यानंतर हा, मग वाचते वाचते. हो. सुषमा माताजी वाचतील. हा, हरे कृष्ण. वपनं द्राविणादानं स्थाना निर्यापणं तथा एष हि ब्रह्मबंधूनां वधो न्यान्योस्तिदैहिकः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. ब्रह्मबंधूंसाठी डोक्यावरचे केस कापणे, संपत्ती हिरावून घेणे आणि घरातून घालवून देणे या शिक्षा सांगितलेल्या आहेत. त्यांच्यासाठी शारीरिक वधाचे विधान नाही.
हरे कृष्ण. पुत्र शोकातुरा सर्वे पांडवाः सह कृष्णया स्वानामृतानां यत्कृत्यं चक्रुनिर्हणादिकं. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्यानंतर दुःखाने व्याकुळ झालेल्या पांडवांनी आणि द्रौपदी यांनी मिळून आपल्या स्वजनांच्या मृतदेहांच्या दाह संस्कारादी क्रिया संपन्न केल्या. अशा रीतीने श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदातील द्रोणपुत्राला दंड नामक 7व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. आता सायली माताजी 8वा अध्याय शेअर करा बरं. हा. दिसतोय का माताजी? हो हो हो, दिसतोय दिसतोय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सूत उवाच अथ ते संपरेतानां स्वाना मुदकम् इच्छितां दातुं स कृष्णा गंगायां पुरस्कृत्य ययु स्त्रियः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सूत गोस्वामी म्हणाले, उदकाची इच्छा करणाऱ्या नात्यातील मृत व्यक्तींना उदक देण्याच्या इच्छेने पांडव द्रौपदीसह गंगेवर गेले. त्यावेळी स्त्रिया पुढे चालत होत्या. हरे कृष्ण. सुमन माताजी. हरे कृष्ण. मी वाचू ना? हो, सुमन माताजी वाचा ना. हा. हरे कृष्ण. आज ही हिंदू समाजातील कुटुंबात कोणी मृत झाले तर गंगेवर अथवा कोणत्याही पवित्र नदीवर स्नानासाठी जाण्याचा प्रघात आहे. कुटुंबातील प्रत्येक जण मृतात्म्यासाठी एक पात्र भरून जळ अर्पण करतो. त्यासाठी सर्व एकत्रितपणे चालत जातात. त्यावेळी स्त्रिया पुढे असतात. आजपासून 5 सहस्त्र वर्षापूर्वी पांडवांनी हा नियम पाळला होता. भगवान श्रीकृष्ण पांडवांचे मामे भाऊ असल्यामुळे तेथे कुटुंबीय समवेत होते. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हा, आता 3रा आणि 4था श्लोक सुमन माताजी नाही, कुठल्या माताजींनी आता सांगितलं होतं? सुषमा माताजी. सुषमा माताजी. हा, सुषमा माताजी. हरे कृष्ण. ते निनियोदकं सर्वे विलप्य च भृंश पुनः आलुप्ता हरिपादाब्ज रजः पूत सरिज्जले. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. मृतांविषयी शोक करून त्यांना पाणी दिल्यावर त्या सर्वांनी भगवंतांच्या चरणकमळावरील धुळी कणांनी पावन केलेल्या गंगेच्या पाण्यात स्नान केले. हरे कृष्ण. तत्रासीनं कुरुपतिं धृतराष्ट्रं सहानुजं गांधारीं पुत्रशोकार्तां पृथां कृष्णां च माधवः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. त्या ठिकाणी कुरुपती युधिष्ठिर महाराज, त्यांचे धाकटे बंधू आणि धृतराष्ट्र, गांधारी, कुंती, द्रौपदी व इतर असे सर्वच जण दुःखी होऊन बसले होते. भगवान श्रीकृष्णही तेथे होते. हरे कृष्ण. हा, सुषमा हरे माताजी कृष्ण. वाचा. श्रील प्रभुपाद की जय. कुरुक्षेत्रावरचे युद्ध कुटुंबियांमध्ये लढले गेले होते. त्यामुळे दुःखी झालेले सर्वजण कुटुंबातीलच होते. त्यात युधिष्ठिर महाराज, त्यांचे बंधू कुंती, द्रौपदी, सुभद्रा, धृतराष्ट्र, गांधारी आणि त्यांच्या सुना असे सर्व होते. ज्या प्रमुख व्यक्तींचा मृत्यू झाला होता त्या कोणत्या तरी नात्याने एकमेकांशी संबंधित होत्या, म्हणून कौटुंबिक दुःख एकच होते. भगवान श्रीकृष्ण पांडवांचे मेहुणे, कुंतीचे पुतणे आणि सुभद्रेचे बंधू होते. त्यांना सर्वांविषयी सारखीच सहानुभूती होती, म्हणून ते सर्वांचे सांत्वन करू लागले. हरे कृष्ण. सांत्वयामास मुनिभिः हतबंधून् शुचार्पितां भूतेषु कालस्य गतिं दर्शयन्य प्रतिक्रियां. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सर्व शक्तिमान नियतीचे अपरिवर्तनीय नियम आणि प्राणीमात्रांवर होणाऱ्या त्यांच्या प्रतिक्रिया यांचा उल्लेख करून भगवान श्रीकृष्ण आणि मुनिजन स्वजनांच्या मृत्यूमुळे शोकाक्रांत झालेल्या मंडळींचे सांत्वन करू लागले. हरे कृष्ण. वाचा सुषमा माताजी. हरे कृष्ण. भगवंतांच्या आज्ञेतील निसर्गाचे कठोर नियम कोणत्याही प्राण्याला बदलता येत नाहीत. प्राणी मात्रे सर्व शक्तिमान भगवंताच्या नेहमीच अधीन आहेत. भगवंताकडूनच नियम आणि आदेश येतात. या नियमांना आणि आदेशांना सामान्यपणे धर्म म्हणतात. धर्माची सूत्रे कोणालाही निर्माण करता येत नाहीत. भगवंताच्या आज्ञांचे
दृढतेने पालन करणे हा अधिकृत धर्म होय. भगवद्गीतेत भगवंतांच्या आज्ञा स्पष्टपणे घोषित केलेल्या आहेत. प्रत्येकाने त्यांचे किंवा त्यांच्या आज्ञांचेच पालन करावे. त्यामुळे सर्वजण भौतिकदृष्ट्या व आध्यात्मिकदृष्ट्या सुखी होतील. जोपर्यंत आपण भौतिक जगात आहोत तोपर्यंत भगवंतांच्या आज्ञांचे पालन करणे हे आपले कर्तव्य आहे. यदा कदाचित आपण भगवंतांच्या कृपेने भौतिक जगाच्या बंधनातून मुक्त झालोच तर आपण आपल्या मुक्त स्थितीतही भगवंतांची दिव्य प्रेममय सेवा करू शकू. भौतिक स्थितीत आध्यात्मिक दृष्टी नसल्यामुळे आपण स्वतःला आणि भगवंतांनाही समजू शकत नाही. परंतु भौतिक आसक्तीतून मुक्त झाल्यावर आणि आपल्या मूळ आध्यात्मिक स्थितीत स्थित झाल्यावर आपण स्वतःला आणि भगवंतांना समोरासमोर प्रत्यक्ष पाहू शकतो. जीवनाची भौतिक धारणा सोडून दिल्यावर पुन्हा आपल्या मूळ स्थितीत स्थित होणे म्हणजे मुक्ती. म्हणूनच मनुष्य जीवन हे आध्यात्मिक स्वातंत्र्य प्राप्त करण्याची योग्यता मिळवण्यासाठीच आहे. दुर्दैवाने आपण भौतिक मायाशक्तीच्या प्रभावामुळे आणि वर्षांचेच असे आणि काही भौतिक मायाशक्तीच्या प्रभावामुळे काही वर्षांचेच असलेले हे क्षणभंगूर जीवन म्हणजे शाश्वत अस्तित्वच आहे असे समजतो आणि मायेने निर्मिलेल्या देश, गृह, भूमी, संतती, पत्नी, समाज, संपत्ती अशा भ्रमित प्रस्तुतीकरणांचा संग्रह करून भ्रमित होतो. अशा खोट्या स्वामित्वाचे रक्षण करण्यासाठी मायेच्या नाचविण्यानुसार आपण एकमेकांशी लढत राहतो. आपण आध्यात्मिक ज्ञानाचा विकास करून हे समजू शकतो की या भौतिक संग्रहाशी आपल्याला काहीच कर्तव्य नाही. हे समजल्यावर आपण भौतिक आसक्तीतून तात्काळ मुक्त होतो. भक्त भौतिकतेने गोंधळून गेलेल्या मनुष्याच्या हृदयात नामसंकीर्तन रूपी दिव्य ध्वनीचे खोलवर रोपण करू शकतात आणि त्याद्वारे त्यांना मायेपासून आणि शोकापासून मुक्ती मिळवून देतात. अशा भगवत भक्तांच्या संगतीने भौतिक अस्तित्वाविषयीचे चुकीचे समज तात्काळ दूर होतात. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या भौतिक अस्तित्वाच्या कधीही न सुटणाऱ्या समस्या आहेत. या समस्या निर्माण करणाऱ्या प्रकृतीच्या कठोर नियमात गुरफटलेल्या जीवांसाठी मुक्त होण्याचा हाच उपाय आहे. येथे युद्धात मृत्युमुखी पडलेल्या आप्तेष्टांच्या वियोगामुळे दुःखी झालेल्या कुरुवंशातील मंडळींना भगवान श्रीकृष्णांनी ज्ञानाद्वारे सांत्वना दिली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 5वा आणि 6वा अलका माताजी वाचतील. त्याच्या पुढचं ज्याला वाचायचंय त्यांनी हँड रेस करून ठेवा. हरे कृष्ण. साधयित्वा जात शत्रो. हो, कोण सुमन माताजी म्हणाल्या? कोण म्हणालं? नाही, मी साधना हा, म्हणले. साधना माताजी. हो, अलका माताजीच्या नंतर साधना माताजी तुम्ही वाचा. हरे हो. कृष्ण. साधयित्वा जातशत्रो स्वं राज्यं कितवैरुतं घातयित्वा सतो राज्ञः कचस्पर्श क्षतायुषः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. स्वार्थी दुर्योधनाने आणि त्याच्या पक्षातील धूर्त लोकांनी ज्यांचा कोणीही शत्रू नव्हता अशा युधिष्ठिरांचे राज्य कपटाने बळकावले. आता भगवंतांच्या आशीर्वादाने ते परत मिळवण्याचे कार्यही पार पडले. त्यांच्याचमुळे दुर्योधनाला मिळालेले नीतिहीन राजे ठार झाले आणि द्रौपदीच्या केसांना निर्दयपणे स्पर्श करणाऱ्यांचे आयुष्य क्षीण झाल्या कारणाने तेही मृत्यूला प्राप्त झाले. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. त्या वैभवशाली काळात अर्थात कलियुगाच्या आगमनापूर्वी ब्राह्मण, गाय, स्त्रिया आणि बालके तसेच वृद्ध यांना योग्य संरक्षण मिळत होते. एक, ब्राह्मणांचे संरक्षण केल्यामुळे आध्यात्मिक जीवन घडवण्यासाठी अतिशय शास्त्रशुद्ध असलेल्या वर्णाश्रम व्यवस्थेचे संरक्षण होते. 2, गोवंशाच्या रक्षणाने दूध या विस्मयकारक अन्नाचे जतन केले जाते. मेंदूतील ज्या सूक्ष्म पेशींना जीवनाच्या उच्चतर ध्येयाची जाण असते त्यांचे पोषण दुधामुळे होते. 3, स्त्रियांना संरक्षण दिल्याने समाजात पावित्र्य राखले जाते. त्यामुळे शांती, सौख्य, जीवन विकास याकरता चांगली संतती निर्माण होते. 4, मुलांच्या संरक्षणाने मनुष्य जीवनाला भौतिक बंधनातून मुक्त होण्याची सुसंधी प्राप्त करून दिली जाते. मुलाला असे संरक्षण देण्याचा प्रारंभ मूल प्राप्त करण्याच्या अगदी प्रारंभापासून किंबहुना शुद्धीकरण प्रक्रियेतील गर्भाधान संस्कारापासूनच होत असतो.
5. वृद्धांच्या संरक्षणामुळे मृत्यूनंतरच्या पारलौकिक जीवनाची पूर्वसिद्धता करण्याची त्यांना संधी मिळते. हा दृष्टिकोन कुत्रा मांजरांच्या सुसभ्य पाशवी संस्कृती व्यतिरिक्त एका यशस्वी मानवतेकडे घेऊन जाणाऱ्या तत्वांवर आधारलेला आहे. वर उल्लेख केलेल्या निरागस अशा जीवांच्या हत्येला येथे पूर्णतः प्रतिबंध घातलेला आहे. अशा जीवांचा अवमान केला असताही आयुर्मर्यादेत घट होते. कलियुगात त्यांचे यथायोग्य संरक्षण होत नसल्यामुळे वर्तमान पिढ्यांची आयुष्य मर्यादा फारच कमी झालेली आहे. भगवद्गीतेत म्हटले आहे की यथायोग्य संरक्षणाअभावी स्त्रिया वाममार्गाला जातात आणि नको असलेली संतती निर्माण होते. अशा संततीला वर्णसंकर असे म्हणतात. एखाद्या कुलवान स्त्रीचा अवमान करणे म्हणजे आयुष्य मर्यादेत घट आणणे होय. दुःशासनाने द्रौपदीचा अवमान केला. ती एक आदर्श कुलस्त्री होती आणि अशा दुर्वर्तनाने तो दुष्ट अकाल मृत्यूला प्राप्त झाला. अशा रीतीने भगवंतांचे काही कठोर नियम वर उल्लेखलेले आहे. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. हरे कृष्ण. याजयित्वा त्रिभिरुत्तम कल्पकै त्यद्यशः पावनम दीक्षु शतमन्योरिवातनोत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिरांकरवी उत्तम सामुग्रीने परिपूर्ण असे 3 अश्वमेध यज्ञ करवून घेतले. त्यामुळे अशा प्रकारचे 100 यज्ञ करणाऱ्या इंद्राप्रमाणे त्यांची पावन कीर्ती सर्व दिशांना पसरली. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा श्रील प्रभुपादजी की जय. युधिष्ठिर महाराजांनी पार पाडलेल्या अश्वमेध यज्ञांच्या अनुष्ठानांची ही एक प्रस्तावना आहे. युधिष्ठिर महाराजांची स्वर्गराज इंद्राशी केलेली तुलना येथे महत्वपूर्ण आहे. स्वर्गराज इंद्र ऐश्वर्यात युधिष्ठिर महाराजांपेक्षा कैक पटींनी श्रेष्ठ आहे. तथापि युधिष्ठिरांची कीर्ती थोर होती. याचे कारण म्हणजे ते भगवंतांचे शुद्ध भक्त होते. भगवंतांच्याच कृपेने ते केवळ 3च यज्ञ करून 100 यज्ञ करणाऱ्या इंद्राच्या तुलनेत जाऊन पोहोचले होते. भगवंतांच्या भक्ताचा हा विशेष अधिकार आहे. भगवंत सर्वांसाठी समान आहेत, परंतु सदैव सर्व श्रेष्ठांच्या संपर्कात असल्यामुळे भगवंतांच्या भक्ताची अधिक स्तुती होत असते. सूर्यप्रकाश सर्वत्र सारख्याच प्रमाणात पसरलेला असला तरी अशी काही स्थाने असतात की ती नेहमीच अंधकारमय असतात. याला सूर्य कारण नाही, तर त्या स्थानांची ग्रहण करण्याची शक्तीच तितकी आहे. भगवत भक्त मात्र भगवंतांच्या सर्वत्र उपलब्ध असलेल्या कृपेचा पूर्ण लाभ प्राप्त करतात. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 7वा आणि 8वा साधना माताजी आणि 9वा 10वा योजना माताजी. हरे कृष्ण. आमंत्र्य पांडुपुत्रांश्च शयनयोद्धव संयुतः द्वैपायनाभिः विप्रै पूजितै पूजितः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तदनंतर भगवान श्रीकृष्ण सात्यकी आणि उद्धवा समवेत जाण्यास सिद्ध झाले. त्यांनी पांडवांना बोलवून घेतले. व्यासादी प्रमुख ब्राह्मणांनी त्यांची पूजा केली आणि भगवान श्रीकृष्णांनीही व्यासादी ब्राह्मणांची पूजा केली. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्रीला प्रभुपाद की जय. तात्पर्य वरकरणी दृष्टीने भगवान श्रीकृष्ण क्षत्रिय होते आणि ब्राह्मणांनी क्षत्रियांची पूजा करावयाची नसते, परंतु तेथील श्रील व्यासदेव प्रमुख सर्व ब्राह्मण श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान असल्याचे जाणून होते आणि म्हणून त्यांनी त्यांची पूजा केली. भगवंतांनीही त्यांची तशीच पूजा केली. क्षत्रिय हे ब्राह्मणांचे आज्ञाधारक आहेत. या सामाजिक नियमांचा सन्मान व्हावा म्हणूनच त्यांनी त्यांची प्रतिपूजा केली होती. भगवंतांचा सर्वच सन्मान्य क्षेत्रातून भगवंत म्हणून सन्मान होत होता. तरीही भगवंतांनी समाजातील 4 वर्णांतील प्रथांचे कधीही उल्लंघन केले नाही. भगवंतांनी हेतुपुरस्सरच अशा सामाजिक आचारांचे पालन केले. भविष्यात इतरांनी त्यांचे अनुकरण करावे हा त्यात हेतू होता. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय माताजी. हरे कृष्ण. गंतुम कृतमतीर्ब्रह्मन् द्वारकां रथमास्थितः
उपलेभे भिधावंती मुत्तराम भयविह्वलाम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. भगवान रथावर आरूढ होऊन द्वारकेला निघणार इतक्यात त्यांनी अतिशय भयभीत झालेल्या उत्तरेला आपल्याकडे धावत येताना पाहिले. हरे कृष्ण. वाचा साधना माताजी. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय माताजी. साष्टांग दंडवत. तात्पर्य: पांडवांच्या कुटुंबातील सर्व मंडळी भगवंतांच्या संरक्षणावरच पूर्णपणे अवलंबून होती. म्हणून भगवंत त्यांचे सर्व परिस्थितीमध्ये रक्षण करीत असत. भगवान सर्वांचेच रक्षण करतात हे खरे, परंतु पित्यावर लहान बालक पूर्णपणे अवलंबून असते आणि पिता त्याच्यावर विशेष लक्ष ठेवीत असतो. त्याप्रमाणे जो कोणी भगवंतावर पूर्ण आश्रित झालेला असतो त्याचा ते विशेष सांभाळ करतात. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. हरे श्रीला कृष्ण. आता 9वा आणि 10वा योजना माताजी. हरे कृष्ण. उत्तरोवाच पाहि पाहि महायोगिन देवदेवे जगत्पते नान्यं त्वद्भयं पश्ये यत्र मृत्यू परस्परम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. उत्तरा म्हणाली, हे देवदेव जगन्नाथ, तुम्ही योग्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आहात. द्वंद्वाच्या या जगात मृत्यूपासून मला वाचवू शकेल असा दुसरा कोणीही नाही. कृपया माझे संरक्षण करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: श्रीला प्रभुपादजी द्वारा श्रीला प्रभुपादजी की जय. दिव्य जगताच्या एकतेशी तुलना करता भौतिक जग द्वंद्वांनी भरलेले आहे. हे जगत जड आणि चेतन तत्वांनी परिपूर्ण आहे, तर दिव्य जगत चेतन तत्वांनी पूर्ण आहे. त्यात भौतिक गुणांचा अल्प अंशही नाही. या जगात प्रत्येक जण मिथ्यत्वाने जगाचा स्वामी होऊ पाहत आहे, तर दिव्य जगात भगवान परमधनी आहेत आणि इतर सर्वजण त्यांचे शाश्वत दास आहेत. या जगात प्रत्येक जण दुसऱ्यांचा द्वेष करीत असतो. तसेच येथील दिव्य व चेतन तत्वांमुळे मृत्यू टाळता येत नाही. शरणागत जीवासाठी अभय देणारे भगवंतच एकमेव आश्रय आहेत. या भौतिक जगात स्वतःला भगवंतांच्या चरणकमळांशी समर्पित केल्याविना कोणीही मृत्यूच्या क्रूर पाशातून स्वतःचे संरक्षण करू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. अभिद्रवती मामीश शरस्तप्तायसो विभो कामं दहतु मां नाथ मामे गर्भो निपात्यताम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे भगवंता, तुम्ही सर्व शक्तिमान आहात. एक लोखंडी तप्त बाण वेगाने माझ्याकडे येत आहे. हे प्रभो, तुमची इच्छा असेल तर त्याने मला जाळून टाकू द्या, परंतु माझा गर्भांकुर जळून नष्ट होऊ नये. प्रभो, माझ्यावर एवढी कृपा करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य: श्रीला प्रभुपादजी की द्वारा श्रीला प्रभुपादजी की जय. ही घटना उत्तरेचा पती अभिमन्यू याच्या मृत्यूच्या पश्चात घडलेली आहे. पती समवेत उत्तरेचे सहगमन आवश्यक होते, परंतु ती गर्भवती होती. थोर भगवत भक्त परीक्षित महाराज तिच्या गर्भात होते आणि त्यांचे संरक्षण करण्याचा भार तिच्यावर होता. मुलाचे सर्वतोपरी रक्षण करण्याचा भार मातेवर असतो. त्यामुळे श्रीकृष्णांसमोर असे उघड बोलून दाखविण्यात उत्तरेला लाज वाटली नाही. उत्तरा ही एका बलाढ्य राजाची कन्या, शूरवीराची पत्नी, एका थोर भक्ताची शिष्या आणि एका थोर राजाची होणारी माता होती. तिचे भाग्य सर्व दृष्टीने थोर होते. हरे कृष्ण माताजी. सादर प्रणाम. हरे कृष्ण. आता ज्याला वाचायचंय त्यांनी हँड रेस करून ठेवा. सूत उवाच उपरधार्य वचस्तया भगवान भक्तवत्सलः अपांडवमिदं कर्तुम द्रोणेरस्त्रं बुध्यत. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सूत गोस्वामी म्हणाले, तिचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकल्यावर आपल्या भक्तांशी नेहमी स्नेहपूर्ण असणाऱ्या भक्तवत्सल भगवान श्रीकृष्णांनी हे जाणले की द्रोणपुत्र अश्वत्थाम्याने पांडवांच्या वंशाचा शेवटचा अंकुर नष्ट करण्याच्या हेतूने ब्रह्मास्त्र सोडले आहे. वाचा हरे माताजी. कृष्ण. माताजी मी वाच. आता सायली हा, मी माताजी, वाचू का? त्याच्यानंतर मी नंदा परत माताजी येते. आणि सुषमा माताजी. हा. ओके. हरे कृष्ण. हम्म. तात्पर्य: भगवान सर्वांसाठी सर्वत्र समान आहेत, परंतु तरीही त्यांचा आपल्या भक्तांकडे कल असतो, कारण सर्वांच्या कल्याणासाठी त्याची आवश्यकता आहे. पांडव कुटुंब भक्त कुटुंब होते, म्हणून त्यांनी जगाचे राज्य चालवावे असे भगवंतांना वाटत होते. त्यासाठीच त्यांनी दुर्योधनांच्या पक्षाकडील मंडळीचा नायनाट केला आणि युधिष्ठिर महाराजांच्या सत्तेची स्थापना केली.
म्हणून गर्भात असलेल्या परीक्षित महाराजांचा त्यांना रक्षण करावायचे होते. पांडवांना च्या आदर्श भक्त कुटुंबियांविना हे जग चालवावे ही कल्पना त्यांना रुचली नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा 12वा पण सायली माताजी हो तुम्ही वाचा. हो हो. हा 13वा नंदा माताजी वाचतील आणि 14वा सुमन माताजी वाचतील. हा मग आपण थांबूया आज. हरे कृष्ण. तर हे वाथ मुनी श्रेष्ठ पांडवा पंचसायकान आत्मनः अभिमुखान दीप्तान आलक्ष अस्त्राणि उपाददुः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे मुनिश्रेष्ठ शौनक त्यांच्याकडे चालून येत असलेल्या दीप्तिमान ब्रह्मास्त्राला पाहून पांडवांनी आपापली 5 अस्त्रे उचलली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ब्रह्मास्त्रे ही अण्वस्त्रांपेक्षाही सूक्ष्मतर असतात. युधिष्ठिर महाराज, त्यांचे 4 बंधू तसेच उत्तरेच्या गर्भात असलेल्या त्यांचा प्रपौत्र यांना ठार मारण्यासाठीच अश्वत्थामाने हे ब्रह्मास्त्र सोडले होते. अण्वस्त्रांपेक्षा अधिक सूक्ष्म आणि प्रभावी असलेले हे ब्रह्मास्त्र अण्वस्त्रासारखे दृष्टीहीन नव्हते. अण्वस्त्र सोडल्यावर त्यांचे लक्ष आणि दुसऱ्या गोष्टीत त्याला तारतम्य करता येत नाही. अण्वस्त्रांमुळे अधिकतर निष्पाप जनांची हानी पोचते, कारण ते नियंत्रण रहित असते. ब्रह्मास्त्र मात्र वेगळे आहे. ते आपल्या लक्षाला वेध घेऊन तिकडेच सरसावते आणि इतरांना क्षती पोचवत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. व्यसनं वीक्ष्य तत् तेषाम् अनन्य विषय आत्मनां सुदर्शनेन स्वास्त्रेण स्वानां रक्षा व्यधात् विभुः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सर्व शक्तिमान अशा भगवान श्रीकृष्णांनी आपल्या चरणांशी पूर्णपणे आश्रित असलेल्या अनन्य भक्तांवर घोर संकट आल्याचे पाहून तत्काळ आपले सुदर्शन चक्र उचलले. हरे कृष्ण. नंदा माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य. अश्वत्थामाने सोडलेले सर्वात अधिक शक्तिमान ब्रह्मास्त्र काहीसे अण्वस्त्रासारखेच आहे, परंतु ते अधिक विकिरणकारी आणि अधिक उष्णतेची निर्मिती करणारे आहे. वेदातील मंत्रांच्या उच्चारण प्रक्रियेच्या अत्यंत सूक्ष्मतर ध्वनी लहरींची उत्पत्ती असलेले हे ब्रह्मास्त्र अत्यंत प्रगत शास्त्रांची निर्मिती आहे. या अस्त्राचा दुसरा लाभ हा की हे आण्विक अस्त्राप्रमाणे अंध स्वरूपाचे नाही. त्याचे संधान इतरांना वर्ज्य करून प्रत्यक्ष लक्षावर करता येते. अश्वत्थामाने पांडू कुळाच्या सर्व पुरुषांना संपवून टाकण्यासाठी ते सोडले होते. एका दृष्टीने हे ब्रह्मास्त्र आण्विक अस्त्रांपेक्षा अधिक भयंकर होते, कारण ते कितीही मोठ्या दुर्गम स्थानात पोहोचू शकणारे आणि लक्षाचे अचूक वेध घेणारे होते. हे सर्व जाणून भगवान श्रीकृष्णांनी आपल्या अनन्य भक्तांच्या रक्षणार्थ तात्काळ आपले शस्त्र हातात घेतले. श्रीमद भगवद्गीतेत भगवंतांनी स्पष्ट वचन दिलेले आहे की त्यांचे भक्त कधीही नष्ट होत नाहीत. भगवंत भक्तांच्या सेवेच्या गुणवत्तेनुसार किंवा श्रेणीनुसार त्यांच्याशी वागत असतात. येथे अनन्य विषयात्मनाम हा शब्द महत्वाचा आहे. पांडव स्वतः थोर योद्धे होते, तरी भगवंतांनी दिलेल्या रक्षणावरच ते पूर्णपणे अवलंबून होते. परंतु भगवंत थोर योद्ध्यांनाही मानित नाहीत आणि क्षणात त्यांचा शेवट करतात. भगवंतांनी जेव्हा असे पाहिले की अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्राचा प्रतिकार करण्यास पांडवांना वेळ मिळत नाही, तेव्हा प्रतिज्ञाभंग होण्याचे संकट पत्करूनही त्यांनी आपले शस्त्र उचलले. कुरुक्षेत्राचे युद्ध जवळजवळ संपलेलेच होते, तरीही त्यांना प्रतिज्ञेनुसार शस्त्र धारण करता येत नव्हते. तथापि प्रतिज्ञेपेक्षा आणीबाणी महत्वाची होती. ते भक्तवत्सल आहेत आणि संसारातील प्रतिज्ञा न मोडणाऱ्या नीतिमानासारखा सन्माननीय होऊन राहण्यापेक्षा भक्तवत्सल राहणेच त्यांना आवडले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अंतस्तः सर्वभूता नामात्मा योगेश्वरो हरी स्वमायया वृणोद गर्भम वैराट्या कुरुतंतवे. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. योगेश्वर श्रीकृष्ण प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा म्हणून वास करतात. त्यांनी कुरुवंशाच्या संततीचे रक्षण करण्यासाठी उत्तरेच्या गर्भाला स्वशक्तीने झाकून टाकले. हरे कृष्ण. सुमन माताजी. हरे कृष्ण. योगेश्वर भगवान आपल्या स्वांश असलेल्या परमात्मा रूपाने एकाच वेळी प्रत्येकाच्या हृदयात
किंवा अणूमध्ये देखील निवास करतात. म्हणून उत्तरेच्या शरीरातून पांडू ज्यांचे वंशज होते त्या कुरु महाराजांच्या संततीचे रक्षण करण्याच्या हेतूने अर्थात परीक्षित महाराजांना वाचवण्यासाठी त्यांनी उत्तरेच्या गर्भाला आच्छादून टाकले. धृतराष्ट्राचे आणि पांडूचे पुत्र यांच्याद्वारे कुलवंश चालला म्हणून दोन्ही शाखांना साधारणपणे कुरुच संबोधले जाते. परंतु जेव्हा दोन्ही कुटुंबात मतभेद झाले तेव्हापासून धृतराष्ट्रांच्या पुत्रांना कौरव व पांडूच्या पुत्रांना पांडू म्हटले जाऊ लागले. धृतराष्ट्राचे सर्व पुत्र व पौत्र कुरुक्षेत्राच्या युद्धात मारले गेले म्हणून वंशातील शेवटच्या मुलाला कुरुपुत्र असे संबोधण्यात आले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सुषमा माताजी वाचणार आहेत का पुढचा श्लोक? तुमचा हँड रेस्ड आहे. हो माताजी वाचणार आहे. हा बरं ठीक आहे. मग एक श्लोक आपण अजून घेऊ. हरे कृष्ण. यद्यपस्त्रं ब्रह्मशीर तू अमोघं च प्रतिक्रियं वैष्णवं तेज आसाद्य समक्षाम्यद भृगु उद्धः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे शौनक, अश्वत्थाम्याने सोडलेले सर्वश्रेष्ठ ब्रह्मास्त्र जरी व्यर्थ न जाणारे, प्रभावहीन न करता येणारे असे होते, तरी विष्णू शक्ती समोर ते निष्प्रभ झाले. हरे कृष्ण. हा वाचा सुषमा माताजी. हरे कृष्ण. शील प्रभुपाद की जय. तात्पर्य: भगवद्गीतेत म्हटले आहे की भगवान श्रीकृष्ण ब्रह्मज्योतीचे अधिष्ठान आहेत. दुसऱ्या शब्दात तेजस्वी कांती अर्थात जे ब्रह्मतेज म्हटले जाते ते दुसरे काही नसून ज्याप्रमाणे किरणे सूर्यगोलाची कांती आहेत त्याप्रमाणे भगवंतांची अंगकांती आहे. म्हणून ब्रह्मास्त्र भौतिकदृष्ट्या प्रतिकार करता येणारे नसते, तरी भगवंतांच्या परमशक्तिशाली तेजापुढे ते टिकले नाही. तात्पर्य असे की अश्वत्थाम्याने सोडलेले ब्रह्मास्त्र भगवंतांनी स्वसामर्थ्याने विफल करून टाकले. त्यात त्यांना कोणाच्या साह्याची वाट पाहावी लागली नाही, कारण ते स्वयंसिद्ध निरपेक्ष आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक अजून वाचा माताजी, 16वा, आणि मग थांबू आपण. हरे कृष्ण. मां मंस्थाये तदाश्चर्यं सर्वाश्चर्यमयेच्युते य इदं मायया देव्या सृजत्यवती हन्त्यजः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे ब्राह्मण, सर्व प्रकारच्या आश्चर्याने पूर्ण अशा अच्युत भगवंतांच्या लीलांमध्ये विस्मित होण्याचे कारण नाही. स्वतः अजन्मा असूनही ते स्वतःच्या दिव्य शक्तीने भौतिक विश्वाची उत्पत्ती, पालन आणि संहारही करतात. हरे कृष्ण. वाचू का? हरे कृष्ण. भगवंतांची कार्ये प्राण्याच्या एवढ्याशा मस्तिष्काला नेहमीच अनाकलनीय असतात. भगवंतांना काहीच अशक्य नाही, परंतु त्यांची सर्व कृत्ये आपणासाठी विस्मयकारक असतात. याप्रमाणे भगवंत नेहमीच आपल्या कल्पनेच्या मर्यादेबाहेर असतात. ते सर्व शक्तिमान, सर्वपूर्ण ईश्वर आहेत. ते 100% पूर्ण आहेत आणि इतर अर्थात नारायण, ब्रह्मा, शिव, देवता आणि इतर प्राणी हे वेगवेगळ्या टक्केवारीने पूर्ण आहेत. कोणीही भगवंतांसमान नाही आणि अधिकही नाही. त्यांना प्रतिस्पर्धी नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आहे 2 मिनिटं आपल्याकडे. एक श्लोक आपण अजून वाचू शकतो. कोण वाचणार आहे आता? सुमन माताजी म्हणत होत्या वाचायला. मी वाचते. मी पण वाचू को शकते. सगळेच तयार आहेत? मग 3-4 श्लोक अजून होतील. घेऊया ना, हा घेऊया माताजी, हा घेऊया. बरं चला ठीक आहे. हरे कृष्ण. हा. ब्रह्मतेजो विनिर्मुक्तै रात्मजै सह कृष्ण या प्रयाणाभिमुखं कृष्णम इदम आह पृथा सती. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. ब्रह्मास्त्राच्या तेजापासून वाचलेली भगवतपरायणा सती कुंती, तिचे 5 पुत्र द्रौपदी हे सर्वजण जेव्हा भगवान श्रीकृष्ण परत जाण्यासाठी निघाले तेव्हा त्यांना म्हणू लागले. हरे कृष्ण. आता पहिलं सुमन माताजी, त्याच्यानंतर विमल माताजी. हा. मग हरे कृष्ण. तात्पर्य: या ठिकाणी कुंती देवींचे तिच्या श्रीकृष्णांच्या विषयी अनन्य भक्तीमुळे सती म्हणून वर्णन केलेले आहे. श्रीकृष्णांना केलेल्या तिच्या प्रार्थनामुळे तिचे मनोभाव कळतील. भगवंतांचा अनन्य भक्त संकटातून मुक्तता व्हावी
यासाठी देखील कोणा जीवाकडे अथवा देवताकडे पाहत नाहीत. पांडवांच्या परिवाराचा हाच स्वभाव विशेष होता. ते श्रीकृष्णान वाचून काही जाणीतच नव्हते. म्हणून भगवंत त्यांना सर्व प्रसंगी सर्व दृष्टीने सहाय्य करण्यास सिद्ध असत. हा भगवंतांचा दिव्य स्वभाव आहे. भगवंतांचा भार ते सांभाळतात. यासाठी कोणी अपूर्ण जीव मात्राकडून अथवा देवतांकडून सहाय्याची अपेक्षा करू नये, तर भगवान श्रीकृष्णांच्या सहाय्याचीच अपेक्षा ठेवावी. ते आपल्या भक्तांचा सांभाळ करण्यास समर्थ आहेत. शुद्ध भक्त भगवंताकडे केव्हाही सहाय्याची मागणी करत नाहीत, परंतु भगवान आपण होऊनच सहाय्य देण्यास आतुर असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुन्त्युवाच नमस्ये पुरुषं त्वाद्य मीश्वर प्रकृते परम आलक्ष्यं सर्वभूतानां अंतर्बाहिर्व्यवस्थितम. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे कृष्ण, मी तुम्हाला नमस्कार करते, कारण तुम्ही आद्य पुरुष असून प्रकृतीच्या गुणांनी प्रभावित होत नाही. तुम्ही प्रत्येक गोष्टीच्या आत तथा बाहेर आहात आणि तरीही सर्वांसाठी अदृश्य आहात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य शील प्रभुपाद्वारे. भगवान हे कुंतीचे पुतणे म्हणून वावरत असले तरी श्रीमती कुंतीला कृष्ण हे मूळ भगवान आहेत याची चांगली जाणीव होती. अशी विदुषी स्त्री स्वतःच्या पुतण्याला नमस्कार करण्याची चूक करणार नाही, म्हणून तो त्यांचा भौतिक ब्रह्मांडापलीकडचा परम पुरुष असा उल्लेख करून बोलली. जरी सर्व जीव सुद्धा दिव्य आहे तरी कोणीही मूळ आणि अच्युत असा नाही. भौतिक प्रभावामुळे जीव मात्रे पतित होऊ शकतात, परंतु भगवंताबाबत तसे होत नाही. म्हणून वेदामध्ये जीव मात्रांचा प्रमुख नित्योनित्य नाम चेतेश चेतना नाम असे त्यांचे वर्णन केले आहे. जीव अथवा चंद्र किंवा सूर्य यांच्यासारख्या देवता काही प्रमाणात ईश्वरच आहेत, पण त्यापैकी कोणीही श्रेष्ठ किंवा आत्यंतिक नियंत्रित नाही. श्रीकृष्ण परमेश्वर किंवा परमात्मा आहेत. ते आत बाहेर अवस्थित आहेत. ते श्रीमती कुंती देवीचे पुतणे म्हणून जरी तिच्या समोर होते तरीही ते तिच्यात आणि सर्वात होते. भगवद्गीतेत 15.15 भगवान म्हणतात, मी प्रत्येकाच्या हृदयात निवास करतो. माझ्यामुळे स्मृती विस्मृती ज्ञान होत असते. सर्व वेद मला जाणण्यासाठीच आहेत, कारण मीच वेदांचा कर्ता असून मीच वेदांची शिकवण देणारा आहे. कुंती देवी ठामपणे म्हणते की भगवंत सर्व प्राणी मात्रांच्या आत आणि बाहेर सर्वत्र असले तरी दृष्टीत येत नाहीत. तसे म्हटले तर भगवान म्हणजे सामान्य माणसासाठी एक कोडे आहे. तथापि श्रीकृष्ण आपल्या समक्ष उपस्थित असूनही अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्रापासून उत्तरेचा गर्भ वाचवण्यासाठी ते तिच्या गर्भात प्रविष्ट झाले होते, याची कुंती महाराणीने साक्षात्कार केला होता. कुंती देवी स्वतः देखील श्रीकृष्ण सर्वस्थित आहेत की स्थानाविशिष्ट आहे याविषयी कोड्यात पडली. खरे पाहता ते दोन्ही आहेत, परंतु ज्यांनी त्यांचा आश्रय घेतलेला नाही त्यांच्यासाठी प्रगट होणे अथवा न होणे ही त्यांची इच्छा आणि त्यांना अशा लोकांपासून अदृष्ट ठेवणारे आवरण आहे. ती परमप्रभूची मायाशक्ती आहे. ही शक्ती बंडखोर आत्म्याच्या मर्यादित दृष्टीचे नियंत्रण करते, हे पुढे स्पष्ट केलेले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 19वा योजना माताजी आणि 20वा अलका माताजी. हरे कृष्ण. माया जवनिका आच्छन्नम अज्ञा अधोक्षजम अव्ययम न लक्षसे मूढदृशा नटो नाट्यधरो यथा. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तुम्ही इंद्रियांच्या जाणीवेच्या मर्यादित कक्षेपलीकडे आहात, तसेच शाश्वत निर्दोष तत्व असे तुम्ही भ्रमकारी मायाशक्तीच्या आवरणाने आवृत्त आहात. ज्याप्रमाणे नाटकात पोशाख केलेला नट ओळखू येत नाही, त्याप्रमाणे मूढ जन तुम्हाला ओळखू शकत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य श्रीला प्रभुपादजी द्वारा श्रीला प्रभुपादजी की जय. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण असे निक्षून सांगतात की मूर्ख लोक त्यांना चुकीने सामान्य मनुष्य समजतात आणि त्यांची अवहेलना करतात. कुंती देवीने याच गोष्टीला येथे दुजोरा दिलेला आहे. जे भगवंतांच्या अधिकाराविरुद्ध बंडखोरी करतात ते अल्पबुद्धीचे लोक होत.
असे लोक असुर म्हणून ओळखले जातात. असुर भगवंतांचा अधिकार मानित नाहीत. जेव्हा भगवंत राम, नृसिंह, वराह अशा रूपाने अथवा स्वतःच अवतरित होतात, तेव्हा ते मनुष्याला शक्य नसलेली अनेक अद्भुत कार्ये प्रदर्शित करतात. भगवान श्रीकृष्णांनी मानवांसाठी अशक्य असलेली अशी कार्ये त्यांच्या मातेच्या मांडीवर खेळण्याच्या अवस्थेपासून प्रदर्शित केलेली आहेत. आपल्याला भगवंतांच्या 10व्या स्कंदात ही गोष्ट आढळून येईल. पूतना राक्षसीने श्रीकृष्णांना ठार मारण्याच्या विचाराने आपल्या स्तनांना विष लावले होते. परंतु एखाद्या बालकाप्रमाणे त्यांनी तिचे स्तनपान केले आणि प्राण देखील ओढून घेतले. अशा रीतीने त्याने तिला ठार मारले. तसेच त्यांनी वृंदावनवासियांना संरक्षण देण्यासाठी जसे बालक श्वानछत्र उचलून घेते, तसा गोवर्धन पर्वत कित्येक दिवस उचलून धरला. पुराणे, इतिहास, उपनिषदे इत्यादी अधिकृत वैदिक साहित्यात वर्णित झालेली भगवंतांची दिव्य स्तरावरील अशी काही अद्भुत कार्ये आहेत. त्यांनी भगवद्गीतेच्या रूपाने आश्चर्यकारक शिकवण दिली आहे. त्यांनी नायकाच्या भूमिकेत, गृहस्थाच्या भूमिकेत, आचार्यांच्या भूमिकेत आणि वैराग्याच्या भूमिकेत आश्चर्यजनक कर्तृत्व शक्तीचा परिचय दिला आहे. व्यास, देवल, आसित, नारद, मध्व, शंकर, रामानुज, श्री चैतन्य महाप्रभू, जीव गोस्वामी, विश्वनाथ चक्रवर्ती, भक्ती सिद्धांत सरस्वती आणि परंपरेतील इतर सर्व आचार्य अशा सर्व अधिकारी व्यक्तींनी त्यांचा पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकार केला आहे. अधिकृत साहित्यात अनेक ठिकाणी त्यांनी स्वतः असे घोषित केलेले आहे. असे असूनही राक्षसी मनोवृत्ती असलेला मनुष्यांचा एक असा वर्ग आहे की तो भगवंतांना परम अद्वितीय सत्य म्हणून स्वीकारण्यास सिद्ध नसतो. याचे कारण काही अंशी त्यांचे अल्पज्ञान आणि त्यांचा रुजलेला हटवादीपणा हे असून पूर्वायुष्यात आणि या जीवनात केलेल्या दुष्कृत्यांचा तो परिणाम आहे. भगवान श्रीकृष्ण समोर होते, तरीही असे लोक त्यांना ओळखू आले नाहीत. अडचण अशी आहे की जे आपल्या अपूर्ण इंद्रियांच्या जाणीवेवरच सर्वस्वी अवलंबून आहेत, त्यांना श्रीकृष्ण हे परम भगवान असल्याचा साक्षात्कार होणे कठीण आहे. असे लोक आधुनिक विज्ञानवाद्यांसारखे आहेत. त्यांना प्रायोगिक ज्ञानाने सर्व काही जाणून घ्यायचे असते, परंतु अशा अपूर्ण प्रायोगिक ज्ञानाने परमपुरुषाला जाणता येणे शक्य नाही. या ठिकाणी भगवंतांना अधोक्षज असे म्हटले आहे. अधोक्षज म्हणजे प्रायोगिक ज्ञानाच्या कक्षेपलीकडे असलेले. आपली सर्व इंद्रिये अपूर्ण आहेत. आपण प्रत्येक गोष्ट आणि सर्वच गोष्टी आपल्या निरीक्षणात असल्याचा दावा करतो, परंतु आपल्याला हे स्वीकारायलाच हवे की काही विशिष्ट भौतिक स्थितीतच आपण वस्तूंचे अवलोकन करू शकतो आणि त्याही आपल्या नियंत्रणाबाहेर आहेत. भगवंत इंद्रियजन्य जाणीवेच्या कक्षेपलीकडे आहेत. कुंती महाराणी बद्ध जीवांच्या या उणीवेचा स्वीकार करते आणि स्त्री वर्गाच्या बाबतीत याचा ती विशेषतः स्वीकार करते, कारण त्या मूलतःच अल्पबुद्धिमत्तेच्या असतात. अल्पबुद्धीच्या लोकांकरिता मंदिरे, मशिदी, चर्चे ही असायला हवीत, कारण त्यामुळे ते भगवंतांचा अधिकार समजून घेण्याकरिता त्यांच्याविषयी श्रवण करू शकतील. अल्पबुद्धीच्या लोकांकरिता आध्यात्मिक जीवनाचा असा प्रारंभ नितांत आवश्यक आहे. मूढ लोकच केवळ अशा उपासना स्थळांच्या स्थापनेला कमी महत्त्व देतात, परंतु जनसामान्यात आध्यात्मिक मूल्यांचा स्तर उन्नत होण्यासाठी याची आवश्यकता आहे. साधारणपणे मंदिरे, मशिदी, चर्च यांमध्ये जाऊन परमेश्वराच्या अधिकारापुढे नतमस्तक होणे हे एका प्रगत भक्ताला भगवंतांच्या सक्रिय सेवेद्वारा त्यांचे चिंतन करणे जितके लाभदायक आहे, तितकेच अल्पबुद्धीच्या स्तरावरील व्यक्तींना लाभदायक आहे. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. तथा परमहंसानां मुनीनां मलात्मनां भक्तियोग विधानार्थं कथं पश्येमहि स्त्रियः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. तसेच चित आणि जड यातील अंतर जाणण्या इतकी ज्यांची मने शुद्ध झालेली आहेत, अशा थोर अध्यात्मवाद्यांच्या आणि थोर दार्शनिक तत्वार्थ्यांच्या हृदयात दिव्य प्रेममय सेवेचे विज्ञान कार्यान्वित करण्यासाठी तुम्ही स्वतः अवतार घेत असता. मग आम्ही स्त्रियांनी तुम्हाला निश्चितपणे कसे बरे जाणावे. हरे कृष्ण. अलका माताजी, म्यूट आहात माताजी. मी वाचू? हा, वाचा. आणि तात्पर्य. मग पुढचा मीनल माताजी वाचतील. एक अजून आपण करू 21वा. हरे कृष्ण. तात्पर्य. मोठ्या मोठ्या दार्शनिकांना, तार्किकांना देखील भगवत स्वरूपाची ओळख होणे शक्य नसते. उपनिषदात असे म्हटले आहे की परम सत्य परमेश्वर सर्वश्रेष्ठ तत्व चिंतकांच्या चिंतन शक्तीच्या कक्षेपलीकडे आहे.
अत्यधिक अध्ययनाने किंवा अत्यधिक बुद्धीने त्यांना जाणता येत नाही. ज्यांच्यावर त्यांची कृपा आहे तेच त्यांना जाणू शकतात. दुसरे त्यांच्याविषयी वर्षानुवर्षे विचार करीत असले तरी ते जाणणे शक्य होणार नाही. कुंती महाराणीने एका सरळ मनाच्या स्त्रीच्या भूमिकेतून याच सत्य गोष्टीचे समर्थन केलेले आहे. स्त्रिया सामान्यपणे दार्शनिकाप्रमाणे तर्क करण्यास असमर्थ असतात, परंतु त्यांना भगवत कृपा प्राप्त होते, कारण त्या भगवंतांच्या सर्व श्रेष्ठत्वावर आणि सर्व शक्तिमत्वावर तक्षणी विश्वास करतात आणि सर्वतोभावे भगवंतांना प्रणाम करतात. भगवंत दयाळू आहेत. कोणी मोठा दार्शनिक आहे म्हणून त्याच्यावर कृपा दर्शवितात असे नाही. ते हेतूचा प्रामाणिकपणा जाणतात, कारण याच कारणामुळे साधारणतः स्त्रिया मोठ्या संख्येने कोणत्याही धार्मिक कार्यात एकत्र येतात. सर्व देशात सर्व धर्मपंथात पुरुषापेक्षा स्त्रियांना अध्यात्मात अधिक आवड असल्याचे आढळून येते. भगवंतांच्या अधिकाराचा साधेपणाने केलेला स्वीकार हा दिखाऊ अप्रामाणिक धार्मिक श्रद्धेपेक्षा अधिक परिणामकारक असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जे वासुदेवांचे पुत्र झाले, देवकीचे आनंद झाले, वृंदावनाच्या नंदादी गोपांचे बालक झाले, अशा त्या गायींना आणि इंद्रियांना आनंद देणाऱ्या भगवान श्रीकृष्णांना मी आदरपूर्वक नमस्कार करते. हरे कृष्ण. वाचू. मिनल माताजी. हरे कृष्ण. ओके, सॉरी. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: भौतिक गोष्टींच्या राशींनी ज्यांची प्राप्ती होत नाही असे भगवंत राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांचा उठाव मोडून काढण्यासाठी आणि आपल्या अनन्य भक्तांवरती विशेष कृपा प्रदर्शित करण्यासाठी आपल्या अनिर्बंधित आणि अहैतुकी कृपेने भूतलावर अवतरित होतात. कुंती महाराणी अवतरित झालेल्या भगवान श्रीकृष्णांची इतर सर्व अवतारांपेक्षा विशेष स्तुती करते, कारण ते आता अधिक सुलभ आहेत. रामावतारात ते बालपणापासून राजपुत्र म्हणून राहिले, परंतु आता ते जरी राजाचे पुत्र होते तरी अवतीर्ण होताच ते आपले माता पिता वसुदेव देवकी यांचा आश्रय सोडून त्यांच्या बाललीलांनी पवित्र झालेल्या दिव्य वैभवशाली व्रजभूमीत यशोदा मातेच्या मांडीवरती गोपबालकाची भूमिका करण्यासाठी जाते झाले. म्हणून श्रीकृष्ण श्रीरामांपेक्षा अधिक दयाळू आहेत. कुंतीचे बंधू वसुदेव आणि त्यांचा परिवार यावर त्यांची निसंशयपणे विशेष कृपा होती. ते वसुदेव देवकीचे पुत्र झाले नसते तर कुंती देवी त्यांना आपला भाचा म्हणू शकली नसती आणि वडिलकीच्या स्नेहाने त्यांच्याशी संभाषण करू शकली नसती. परंतु नंद आणि यशोदा हे अधिकच भाग्यवान आहेत, कारण सर्वाधिक आकर्षण असलेल्या त्यांच्या बालपणीच्या लीलांचे त्यांना आस्वादन करता आले. ब्रह्मसंहितेत चिंतामणी धाम असे म्हणून ज्या कृष्ण लोकाचे वर्णन आले आहे, त्या मूळ धामातील शाश्वत रूपाने चालणाऱ्या लीलांची प्रतिकृती असलेल्या व्रजभूमीतील त्यांच्या बाललीलांना तोड नाही. भगवान श्रीकृष्ण आपल्या दिव्य परिवारासह आणि इतर सामग्रीसह व्रजभूमीत अवतीर्ण झाले. म्हणून व्रजभूमीतील रहिवाशांसारखे कोणीही भाग्यवान नाही आणि त्यातही विशेषतः भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी आपले जीवन सर्वस्व अर्पण करणाऱ्या गोप किशोरींसारखे कोणीही भाग्यशाली नाही, असा चैतन्य महाप्रभूंनी निर्वाळा दिला आहे. श्रीकृष्णांनी नंद यशोदा गोप सवंगडी गायी यांच्या संगतीत वृंदावनात लीला संपन्न केल्या, म्हणून त्यांना गोविंद असे म्हटले जाते. गोविंद म्हणून श्रीकृष्णांचा गायी तथा ब्राह्मणांकडे अधिक कल आहे. यावरून असे दिसते की मनुष्यांचे वैभव ब्राह्मण संस्कृती आणि गोरक्षण या दोन गोष्टींवरती अवलंबून आहे. जेथे या गोष्टी नाहीत तेथे भगवान श्रीकृष्ण कधीच संतुष्ट होत नाहीत. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी.
हरे कृष्ण. आज आपण थांबूया इथे, कारण या लिंक वरती दुसरा वर्ग असतो पुढे 3:30ला, आणि उर्वरित वाचन आपण उद्यापासून 22व्या श्लोकापासून पुढे सुरू ठेवूया. हरे कृष्ण. नमः वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे, हरे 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 राम हरे राम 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 हरे राम राम हरे राम हरे. हरे हरे. हरे कृष्ण.